अगो हुईता अरे ते 22 ऑगस्ट आमगे निमाण शोनो मडगाव जिव्या ना हो ते तिकीट दिल्लो ना त्यो दिपायता 20 मिनिट उले बंद जापा एक बे म्हणे तू गाडी घेऊन गेल्या हबरा लागना का आणि होबरा लाग नका यो बो सांप आहे तुका तुम पावयता बायकान फास्ट पातो ले ना फास्ट पातो नो पाहते बरे रायते पाक पता यो ना यो यो बेगी यो चलोस ए बटारा टेप किती वाले रे हां इजाल होणार टेप माले टेप किती माले रे तू होईता पासा लागन आस्तीचा तू काय टेप मारा हेल्मेटा तुगे बेल्ट काय ना घाल किती आगो बिस्ता हेल्मेट आहे बेल्ट भी तो हा चल बेगेनस पापा जाय थिंगा आमगे आता 15 3:30 16 7:30 आणि 22 जहानो 3:30 होय ते झाले मागे बंद मागे बंद कित्या कर तिया चलत मग पुरो तिया चलत मग तू गेलो ना चलत नो झाडू यास करून जात जाय ना देवान दिल तितले पुरो वा होय असे गेल्या भाषे पोटाय तू आणि किती उगत जात मग तुझ बोलायला पेट्रोल मुजबार असताना पेट्रोल कपा जाता की तू गेले मरे बेग बेंटेंग कॅमेऱ्याची गाल रे ना फुल कर उगत जात मरे फुल को तो मला आदेश पर जापा ना तू रिते कॅंगेन मौना होय आऊन देऊ आता तू पश घेना सा मौता आणि ओला फुलाने केल्या साहेब 300 रुपये मगे माख खडको गायला गे रे बाबा बेगिन काढू थँक्यू सदा होना गाताय मागा काय महा यो बेगिन 5 मिनिटे उले चलो स्पीड मारा आदेश बरोबर नाका अरे की जाल रे हा गो टायर बरोन दाखवलो कोण टायर झाल दिसत नका पंचार तू काय टायर फुटॉल मरे कित कोत रे बुकले को हा ते टायर गातायचे टायर गाता तू पोशाळे रे तू मग हिंगाय फोडक्यांग आता अगो जाऊ आता कित झाले वेळ आकडो येईल ना आमचे आकडो तू आकडो मॅडम ओय ओय जोन देलो हा ते मुकाडे पर हात का बेगिन अरे बाबा बेगिन घालू नाकते हडको घालू मुझ गड्या पलटू आणि नाका बाई साली नो तू माग तू कोण पासून दिसते फोना का चे पावली वेळा पावल तुका वेडा पावले काउंटर बंद मरे किती काउंटर बंद मरे तिकीट कोणा दी मोठा चल वयता घरा बसीन वयता तू नाकामा का नाही पायलट तुका